मी डॉक्टर सुभाष मुसळे, MBBS MD, consultant, physician, diabetologist, cardiologist and a lifestyle expert since last 23 years. आज आपण डिस्कस करूया कॉमन फूड आणि त्यांच्या कॅलरीज व्हॅल्यू. मित्रांनो, आपल्याला जर वजन कमी करायचं असेल किंवा आपल्याला हेल्दी राहायचं असेल तर आपल्याला कार्बोहायड्रेट, प्रोटीन्स, फॅट आणि मिनरल्स, विटॅमिन्स घ्यावंच लागतील. आणि आपल्याला प्रत्येकाची व्हॅल्यू माहीत पाहिजे, डायटरी व्हॅल्यू, त्याची कॅलरी व्हॅल्यू माहीत पाहिजे. जसे की प्रोटीन्स, याची कॅलरी व्हॅल्यू ही 1 ग्राम प्रोटीन्सला 4 कॅलरीज भेटतात. तसेच कार्बोहायड्रेटला 1 ग्राम कार्बोहायड्रेटला 4 कॅलरीज भेटतात. फॅटला आपल्याला 9 कॅलरीज भेटतात, 9 कॅलरीज भेटतात. मिनरल्स, विटॅमिन्स याला कॅलरीज असतात. तसेच पाण्यात कॅलरीज असते. अल्कोहोलला 7 कॅलरीज असतात 1 ग्रामला. तर मित्रांनो, ह्या कॅलरीज व्हॅल्यू आहेत आपल्या रुटीन फूडच्या, आपल्याला ह्या माहीत असाव्याच. तसेच आपण जे डेली रोज जेवण करतो त्यातल्या फूडच्या काही व्हॅल्यूज मी सांगू इच्छितो. जसे की सलाद आहेत, आपण जे सलाद खातो त्याच्यात 100 ग्राम सलादमध्ये 20 कॅलरीज असतात. जसे की काकडी आहे, टमाटर आहे, याचे जे सलाद बनवतो आपण त्याच्यात ॲडिटिव्ह टाकून न टाकता नॅचरल सलाद बनत आहे. तसेच भाजी, आपल्या ज्या भाजी आहेत त्याच्यातल्या ग्रीन व्हेजिटेबल्स त्याच्यात तर त्या 100 ग्रामला 50 कॅलरीज देतात. एक्सेप्शन इज पोटॅटो, बटाटाचं थोडं एक्सेप्शन आहे. दुसरं फळं आहेत. फळं जवळपास 100 ग्राम फळं हे 50 कॅलरीज देतात. याला एक्सेप्शन आंबा आणि केळ आहे. याच्यात थोडे जास्त 80 ते 100 कॅलरीज असतात 100 ग्राम. दुसरं एक आपली रोटी आहे जी आपल्या घरी बनते, किंवा बाजरीची असो, ज्वारीची असो, गव्हाची असो. रोटी म्हणजे मी फुलका म्हणते, ज्याला तेल तूप न लावता पराठा वगैरे नाही, एक साधी रोटी. तर ती 30 ग्रामला 100 कॅलरी. 30 ग्रामची रोटी, 30 ग्रामची ज्वारीची, आपण कोणतीही 30 ग्रामची एक 100 कॅलरीच्या जवळपास देते. एक डाळ, 100 ग्राम शिजलेली डाळ ही आपल्याला 100 कॅलरीच्या जवळपास देते. तर ह्या गोष्टी आपल्याला डेली रुटीनमध्ये माहिती असणं आवश्यक आहे. म्हणजे जेणेकरून एक भात आहे, भात आपला शिजवलेला भात 100 ग्राम हा 100 कॅलरीज देतो. तर मित्रांनो, ह्या गोष्टी आपल्याला जर डेली रुटीनच्या माहीत असल्या तर आपल्याला आपल्या कॅलरी किती घ्यायच्या हे काउंट करणे सोपे होईल. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा.